नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राहुल घुले तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. आपण पाहत आहोत राष्ट्रपती या टॉपिकवरील MPSC आयोगाने आतापर्यंत विचारलेले सर्व परीक्षांमधील प्रश्न. तर याबाबत काल एक पाठ झालेला आहे. तरी आज आपण उर्वरित प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर आजचा पहिला प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रपती आपल्या राजीनाम्याचे पत्र कोणाला संबोधून देतो? तर याचं सोपं उत्तर आहे, भारताच्या उपराष्ट्रपतींना भारताचे राष्ट्रपती हे राजीनाम्याचे पत्र देतात. तर पुढील प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती म्हणून कोणाचा कालावधी सर्वात कमी होता? तर लक्षात ठेवा की डॉक्टर झाकीर हुसेन यांचा कालावधी हा सर्वात कमी होता. तर पुढील प्रश्न आहे, खालील दोन विधानांपैकी कोणते अयोग्य आहे, म्हणजे चुकीचे कोणते आहे विचारलेले आहे. तर लक्षात ठेवा की आत्तापर्यंत नियमित राष्ट्रपती म्हणून डॉक्टर झाकीर हुसेन यांचा कालावधी सर्वात कमी राहिला. तर हे विधान बरोबर आहे. तर डॉक्टर झाकीर हुसेन व श्री फखरुद्दीन अली अहमद हेच दोघे केवळ त्यांचा राष्ट्रपती म्हणून कार्यकाल पूर्ण करू शकले नाहीत. तर हे बरोबर आहे, पण आयोगाने हे उत्तर म्हणजे हे ठेवलं, कॅन्सल केलेला आहे हा प्रश्न. तरी हा लक्षात ठेवा तुम्ही. तर पुढील त्याबाबत पाहूयात आपण की हे पाहू शकता की राजेंद्र प्रसाद हे 2 वेळा राष्ट्रपती म्हणून निवडून आलेले आहेत. तर त्यानंतर डॉक्टर राधाकृष्णन, त्यानंतर डॉक्टर झाकीर हुसेन व व्ही गिरी. आता डॉक्टर झाकीर हुसेन हे 67 ते 69 होते, तर व्ही गिरी हे 69 ते 74, तर फखरुद्दीन अली अहमद हे 74 ते 77 होते. तर लक्षात घेऊ शकता तुम्ही की फक्त डॉक्टर झाकीर हुसेन व फखरुद्दीन अली अहमद हे दोघेच आपला कार्यकाल पूर्ण करू शकलेले नाही आहेत. तर बाकी सर्वांनी आपला कार्यकाल हा पूर्ण केलेला आहे. तर बाकी अजून महत्त्वाच्या गोष्टी पाहू त्याच्यात की नीलम संजीव रेड्डी हे एकदा हरल्यानंतर पुन्हा राष्ट्रपती झालेले होते व ते त्यावेळेस म्हणजे 1977ला बिनविरोध निवडून आले होते. तर हेही तुम्ही लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न पाहूया. आम्ही त्यांना कोणतीही वास्तविक सत्ता दिली नाही, पण आम्ही त्यांचे स्थान अधिकाराचे आणि प्रतिष्ठेचे केले आहे. राष्ट्रपतीच्या स्थानाबाबत असे कोण म्हटले? तर लक्षात ठेवा हे पंडित जवाहरलाल नेहरू म्हटलेले होते. म्हणजे आम्ही त्यांना कोणतीही वास्तविक सत्ता दिलेली नाही आहे, पण त्यांचे स्थान हे महत्त्वाचे व प्रतिष्ठेचे केलेले आहे असे म्हटले होते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. तर पुढील प्रश्न आपण पाहूया. राष्ट्रपतींच्या दयेच्या अधिकारासंबंधी प्रतिपादित केलेल्या पुढील विधानातील अयोग्य विधान कोणते? चुकीचे विधान. तर लक्षात ठेवा की कोर्ट मार्शलद्वारा देण्यात आलेल्या शिक्षेचा हा अधिकार लागू पडत नाही. शिक्षेस म्हणजे कोर्ट मार्शलद्वारा दिलेल्या शिक्षेस राष्ट्रपतींच्या दयेच्या अधिकारांमध्ये येत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे विधान चूक आहे. तर ते कोर्ट मार्शलद्वारा दिलेल्या शिक्षेसही माफी देऊ शकतात. तर पुढील विधान आहे, राष्ट्रपती या अधिकारांचा वापर मंत्रिपरिषदेच्या सल्ल्यानेच करतात. तर हे विधान बरोबर आहे. राष्ट्रपती या अधिकारांच्या वापराचे न्यायालयीन पुनर्विलोकन करता येत नाही. तर हेही विधान बरोबर आहे. तर घटनेच्या अनुच्छेद क्रमांक 72 नुसार या अधिकाराचा वापर करताना विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे मांडण्याची गरज नाही. तर बरोबर आहे हे विधान. म्हणजे याचं उत्तर अयोग्य विचारलं होतं, तर ऑप्शन क्रमांक 1 याचे उत्तर आहे. तर पुढील त्याचं एक्सप्लेनेशन आपण पाहूया की राष्ट्रपती कलम 72 अन्वये गुन्ह्यासाठी क्षमा करण्याच्या अधिकारांतर्गत ते तीन प्रकारच्या शिक्षांना क्षमा करू शकतात. एक म्हणजे केंद्रीय कायद्याने उल्लंघन केल्याच्या गुन्ह्याबाबत शिक्षा किंवा दंड यांना माफी देऊ शकतात. तर दुसरं आहे लष्करी न्यायालयाने दिलेली शिक्षा किंवा दंड यांनाही माफी देऊ शकतात. तर देहदंडाची शिक्षा ही माफ करू शकतात. तर लक्षात ठेवा, तर क्षमा करण्याचा राष्ट्रपतीचा अधिकार न्यायव्यवस्थेपासून स्वतंत्र आहे व हा कार्यकारी विभागीय अधिकार आहे. तर या अधिकाराचा वापर करताना राष्ट्रपती हे दाद मागण्याचे न्यायालय म्हणून काम करीत नाही, हे इथे लक्षात ठेवा. तर त्याबाबत काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ते तत्व दिलेले आहेत. राष्ट्रपतीच्या क्षमा करण्याच्या अधिकाराचे परीक्षण केले व खालील तत्वे सर्वोच्च न्यायालयाने मांडलेले आहेत.
ती म्हणजे दयेच्या विनंती करणाऱ्याला आपल्या म्हणणे राष्ट्रपतीसमोर तोंडी मांडण्याचा अधिकार नाही आहे. तर राष्ट्रपती पुराव्याचे नव्याने परीक्षण करू शकतो, लक्षात ठेवा. तर राष्ट्रपती हा अधिकार केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच वापरते. तर त्यांनी दिलेल्या आदेशाची कारणे देणे हे राष्ट्रपतीवर बंधनकारक नाही आहे. तर राष्ट्रपती हा अधिकार वापरण्यासंबंधी सर्वोच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्वे घालून देण्याची आवश्यकता नाही आहे, लक्षात ठेवा. तर राष्ट्रपतीचा निर्णय मनमानी, अतिर्क, वाईट हेतूने किंवा पक्षपाती आहे ही कारणे सोडून त्यांचे न्यायालयीन पुनरुत्थान होणार नाही. तर हे लक्षात ठेवा. हे या सर्व तरतुदी आपण मागाशी प्रश्नामध्ये पाहिलेल्या आहेत. तर पुढील प्रश्न आहे, योग्य क्रम लावा. म्हणजे राष्ट्रपतींच्या क्रमानुसार योग्य क्रम लावायचं सांगितलेलं आहे त्यांनी. तर इथे लक्षात ठेवा. म्हणजे सर्वात प्रथम यामध्ये नीलम संजय रेड्डी होते. त्याच्यानंतर या ठिकाणी तर सर्वप्रथम हे एफ अहमद होते. त्यानंतर नीलम संजय रेड्डी, त्यानंतर ज्ञानी झैल सिंग व त्या सर्वात शेवटी आर व्यंकटरमण. तर तुम्ही पाहू शकता अ क ड ब. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. तर आपण पाहू शकतो की फखरुद्दीन अली अहमद 1974 राष्ट्रपती होते. तर 1977 एन संजीव रेड्डी हे राष्ट्रपती होते. तर 1982 ज्ञानी झैल सिंग हे राष्ट्रपती होते. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर त्यानंतर आर व्यंकटरमण हे 1987 राष्ट्रपती होते. त्यानंतर शंकर दयाल शर्मा, के आर नारायण, त्यानंतर 2002 APJ अब्दुल कलाम, 2007 प्रतिभाताई पाटील, 2012 प्रणव मुखर्जी व आत्ता 2017 रामनाथ कोविंद हे भारताचे राष्ट्रपती आहेत. तर हा क्रम असा लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर राष्ट्रपती खालील कोणत्या परिस्थितीत आणीबाणी घोषित करू शकतात. तर तुम्ही पाहू शकता की बाह्य परकीय आक्रमण यानुसार म्हणजे राष्ट्रपती आणीबाणी घोषित करू शकतात. त्यानंतर अंतर्गत कलह हे नाही आहे. तर याच्याऐवजी सशस्त्र उठाव ही दुरुस्ती केलेली आहे. म्हणजे सशस्त्र उठाव असेल तरच आणीबाणी जाहीर करू शकतात. तर राज्य कारभार चालवण्यात अपयश, तर यानुसार राज्य आणीबाणी लावता येते. तर आर्थिक कलहानुसार आर्थिक आणीबाणी जाहीर करता येते. म्हणून याचे उत्तर अ क ड म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 याचे उत्तर आहे. तर पुढील प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कलम 356च्या विषयी अनेक वादविवाद उत्पन्न झालेले आहेत. खालीलपैकी कोणत्या विषयाशी या कलमाचा संबंध असल्याने ते विवादास्पद ठरते. तर कायम म्हणजे स्वातंत्र्य भेटल्यापासून कायम विवादात असलेले कलम हे 356 आहे आणि ते राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्यासंदर्भात आहे व त्यानुसार ते कायम विवादास्पद राहिलेले आहे. हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आज आपण राष्ट्रपती टॉपिकबद्दल काही प्रश्न पाहिलेले आहेत. त्याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका व सबस्क्राईबही करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.